पत्नीला सांगितलं मी निघालो, पण त्याच्या 4-5 तासानंतरच नवऱ्याच्या मृत्यूची बातमी कानावरती आली. त्याचं झालं असं की जितेश चव्हाण हा राजस्थानच्या एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये कामाला होता. दिवाळीच्या सुट्टीनिमित्त तो आपल्या घरी आई वडील आणि पत्नीला भेटण्यासाठी जाणार होता. त्यासाठी जितेशने राजस्थानवरून जोधपूरला जाणाऱ्या एका खाजगी स्लीपर बसचं तिकीट बुक केलं होतं. बसमध्ये बसल्यानंतर जितेशने पत्नीला फोन करून सांगितलं मी बसमध्ये बसलोय, उद्या सकाळपर्यंत घरी येईल. पण जितेश ज्या स्लीपर बसमध्ये बसला होता त्या बसमध्ये अचानक शॉर्ट सर्किट झालं आणि त्या बसला आग लागली. त्या बसमध्ये 20 जणांचा होरपळून मृत्यू झाला. अक्षरशः त्या लोकांचा कोळसा झाला. त्यामध्ये जितेश चव्हाण या मुलाचा समावेश होता. दुसरीकडे पत्नी आई वडील जितेशची वाट पाहत होते, पण त्यांना टीव्हीवरती बातमी मिळाली राजस्थानमधून निघालेल्या एका बसला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली आणि त्यामध्ये 20 जणांचा मृत्यू झाला. त्यामध्ये त्यांच्या घरातील जितेश चव्हाण या मुलाचा समावेश होता.